बापाचे, पुताचे आणि पवित्र आणि आत्म्याचे पवित्र नावे. आत्म्याचे नावे आमेन. आमेन. समस्या बुडव्या आणि मरिया किसबी हाडली. आणि पवित्र आत्म्यावरी ती गर्भेसली. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या माये आम्हा बापी अंका ते विनंती करता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबले सुमेचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाऊ. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या माये आम्हा बापी अंका ते विनंती करता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचं पूत मुनी झालो आणि आमच्या मध्ये जियलो. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या माये आम्हा बापी अंका ते विनंती करता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कमी फौजांच्या खातीर माग्या येसुम्या भडव्यांबरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाणा त्याच्या कष्ट आणि कुसवर जीवनपणाच्या आनंद आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वतमून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सुम्यावरी पाहता. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी जसा आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी जसा आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी जसा आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या बडव्या मुझ्या रखण्या सगळ्यांच्या दयेन मका दिलाय तुझे तबेन म्हणजे मोत जोडाय मका राग संभाळ आणि सलय आमेन. ससना सुविशेव दितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश संचार पंकोदी समाधान यांचे विषय घेऊन आमेन. आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कायम तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचं दुष्पट्ट ग्राहक जमका दे आणि आम्ही आमचे सकुल्य आमुखिता तसे आमची फक्त आमुग्रस नेमका ताळण्यान पडवून देऊ नका पण वाईटांतले आमका निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुमायाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या माये आम्हा बापी अंका ते विनंती करता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या माये आम्हा बापी अंका ते विनंती करता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या माये आम्हा बापी अंका ते विनंती करता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वता आमेन. सगळी आम्ही दिंबीर पडया सक्रामेदाच्या आराधनाक आमकांस आम्ही तयार करूया. या सक्रामेदाच्या आराधनांत आम्ही भितर विकतना आज विशेष सरान आम्ही भुरग्यांपासून आणि युवसनापासून विशेष सरान खंयची भुरगीं एडिक्शनां संपडल्यात खंयची भुरगीं वायट हॅबिटान संपडल्यात वायट संगतपणान संपडल्यात तशेंच खंयची भुरग्यांचो फुडार अस्थिर म्हूण दिसता आसा त्या भुरग्यांपासून विशेष तरान आयच्या सक्रामेदाच्या आराधनांत आम्ही सांगता म्हणून मागया. हालेलुया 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 हालेलुया. Thank you Jesus, praise you Jesus, glory Jesus, love you Jesus. Hallelujah, hallelujah.
Hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. हे नमस्कार फौसल्या मुझा जेजो मुझा सर्वंधरा मुझा जीव दत्तरा तुका आराधन सक्रमेंतात उंड्या रूपार जीवो हजारच्या देवा तुका जाव आराधन सर्व पदवी सर्व महिमा तुका एकल्या कस जेजो तुका एकल्या कस राया मुझा सुम्या मुझा राया मुझा धनिया आराधन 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 तुका आराधन तुका हालेलुया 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 रायाच्या राया जाऊ महिमा जाऊ स्तुती जाऊ हगलाप जाऊ प्रणिपद ससनाच्या ससनाक जीवो हसातो जियतातो देवाची शेळी संसाराची पाप करतात या शेळीच्या मुखार सगळी पृथ्वी खालसता सगळी सृष्टी दिमी मोडता सगळी सृष्टी या शेळीचे नाव सर्वणे कठीण बक्षवे कठीण म्हणता हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus. Sakramentat असल्या जेजूचे आमची नदर कंसोया साक्रामेंत असल्या जेजूच्या मुखार आमची तकली बघाव्या या साक्रामेंताच्या आराधनाक आम्ही व्यतिरिक्तना आम्ही कोणा मुखार दिमी मोडल्या यो एका गाव सोराय नाही या एका राष्ट्र सोराय नाही बगर या सगळ्या संसार सोराय ख्रिस्त राय या रायाचे फेस्त आम्ही येऊनच्या महिन्यात संभ्रमता यो राय तो त्या रायपणाच्या सिंहासनाचेर बसन असताना सकला देवोन एकल्या लागी आयलो तो सकला देवोन मनशाचे रूप घेऊन आयलो राय सगळी राजपदवी तैस दौरलो मनशामध्ये मनीस जाऊन खालतो मनीस जाऊन जिलो राय आमच्या मुखार तो आज रूप हजार असा तो राय ताच्या परजेविषयी चिंता करता तो ताच्या परजेचे बरे आशेता तो या राया सारखो राय आमकां दुसरो मेळना या एका रायान आपले परजे खातीर आपले सगळे कुडीत असले रगत आणि
अकरेसो तेंबो उदात पर्यंत उरे नसताना सगळे ताणे दिले. असलो राय आज तुझ्या आणि मुझ्यामध्ये असा. आज तुझ्या आणि मुझ्या मुखार असा. आज आम्ही दिंबी मोडून आमची तकलीफ बघिता तो राय वरत्यांतलं वरत. ताचे मुखार आम्ही कितली दिमे मोडल्या रे उणेस, कितली तकलीफ बघायला रे उणेस. त्या सख्रामेंटात असल्या जिसूक आम्ही आज आराधन करूया. त्या सख्रामेंटात असल्या जिसूचो आम्ही मोग करूया. त्या सख्रामेंटात असल्या जिसूक आम्ही आमच्या आत्मिक दिष्टीन पळवूया. आमच्या आत्मिक हाताने आम्ही आपोडया ताका. आम्ही ताका आज फटलून धरया, कित्याक तो राय आज ताच्या बर्जे मध्ये चलोन येते असा. त्या देवाक आराधन करूया. त्या देवाक आराधन करूया. त्या देवाक आराधन कर. आम्ही गाऊया. Come and worship royal priesthood. Come and praise him, holy nations. Holy nations, worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory, King of glory. दोन्ही हातेर बंद करताना एकपटी संज्ञा. Come and worship. Come and worship royal priesthood. Royal priesthood. Pentacha left side in konak duka suggest ga pattesa. Come and praise him, holy nations. Holy nations, worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory, King of glory. परत एक पटी ओढल्या तर सगळ्या. Come and worship. Come and worship royal priesthood. Royal priesthood. Come and praise him. Come and praise him, holy nations. Holy nations, worship Jesus. Worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory, King of glory. Psalm 46:7. दळ बरसो सर्वेस्पोर आमचे सवयसा. जाकोबसो देव आमचे कोटे. आज सगळ्या संसाराचो राय तो मनीस जावन आज
आमच्या मध्ये आयला, या उंड्या रूपार आमच्या मध्ये तो रास करता. आज तो जाकोबसो देव आमचे कोटे, आमचे बुरुज तो जावन आसा, आमचे सर्वस्व तो जावन आसा. कोणाक या घडये जेजो आपण आसा तुका गोमटेच्या फाटल्या सायडीन, लेफ्ट सायडीन, एका सायडीन दूख आसा, तुका कठीण ओढता, एक शीर फाटल्या सायडीन ओढल्या पर्यंत जाता. जेजू तुका या घडये स्पर्श करनासा, आपण आसा, कित्याक दाळबरांचो सर्वेस्पर तो आमचे सोबे आसा. देवाचे उतर म्हणटा साम 7:10, देव मुजी ढाल तो म्हाका राखता, प्रामाणिक काळजाच्या मनशाक तो सांभाळता. देव मुजी ढाल तो म्हाका राखता, प्रामाणिक काळजाच्या मनशाक तो सांभाळता. त्या सोम्या मुखार दोन्ही हात आमचे वयर बारया. हे उतर साम 46:10 10 पटी सांगता म्हणून दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव आमचे कोटे. हे उतर 10 पटी घट्ट तळ्यान या सक्रामेंतात असल्या जेसूक आम्ही आराधन करून उसारया. साम 46:10 दाळबरांचो सर्वेस्व जाकोबसो देव आमचे कोटे, दाळबरांचो सर्वेस्व आमचे आसा, जाकोबसो देव आमचे कोटे, दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव आमचे कोटे, दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव कोटे, दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव दाळबरांचो सर्वेस्व दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव आमचे कोटे, दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव आमचे कोटे, दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव आमचे कोटे, दाळबरांचो सर्वेस्व आमचे सोबे आसा, जाकोबसो देव आमचे कोटे. Come and worship, royal priesthood, royal priesthood. Come and praise him. Come and praise him. Holy nations, Holy nations, worship Jesus. Worship Our Redeemer. He is precious. King of glory. परत एक पटी come and worship. Come and worship. Royal priesthood. Come and praise him. Holy nations. Worship Jesus. Our Redeemer. He is precious. King of glory. Matthew chapter 8, 2 and 3. Matthew's Evangel, Matthew's Evangel 8वा अध्याय 2 आणि 3 वर्ड. तो वर्ड एकटकार येऊन ताचे मुखार सरपडलो आणि म्हणालो, साईबा, तुका मन असल्यार तुज्यान म्हाका नितळ करूंक जाता.
साईबा तुका मौन असल्यार तुझ्यान म्हाका नितळ करूंक जाता. साईबा तुका मौन असल्यार तुझ्यान म्हाका नितळ करूंक जाता. जेजून आपलो हात विस्तारून ताका आपडलो आणि मुळे म्हाका मौन आसा, नितळ जा. म्हाका मौन आसा, नितळ जा. तक्षणच ताचे कोड नितळले. तक्षण ताचे कोड नितळले. एक खोडकार जेजू लागीं आयलो. देवाचे उतर म्हणटा मॅथ्यू 8:1 मातेवचो एवंजेल 8 अध्याय पहिली ओळ. दोंगरार तावन जेजू सकला देंवतच व्हड लोकां जमे ताच्या फाटल्यान गेले. जेन्ना खोडकार जेजू लागीं गेल्लो, जेजू एकलोच नातल्लो. व्हड लोकां जमो ताच्या फाटल्यान आसलो. आणि त्या काळात खोडकारांक एक दुसरीच सुवात आसली. तांकां शहरा भायर घालताले. तांणी लोकांमध्ये येवंक नातल्ले जाल्यार जेजूक पळोवन धैर्य घेतलें ताणें. कित्याक आज जेजू म्हज्या मुखार आसा. आज जेजू म्हज्या मुखार आसा. आज हांवें ह्यो अवकाश सोडल्यार परत जेजूक हांवें खंय मेळचें. ह्या मनशाच्या म्हज्या ह्या खोडीच्या पिडेंत सुटका दिवंक जाता. जो एकलो मात्र म्हाका वाट ना तर हांवें जीणभर ह्या शहरा भायर लढोन मरसय. त्या खोडकारान धैर्य घेतले आणि जेजू मुखार दिमी मोडली. ताका खंडीत विश्वास आसलो. त्या देखून तो म्हणालो, साईबा तुवें मौन केल्यार तुज्यान म्हाका बरें करूंक जाता. आज त्या खोडकाराचो भावार्थ आमी आपणावन घेवया. ह्या लायनीर आसली तुमी हर एकली जेजूचेर नदर घालया. आज आमी जेजूक विचारूंक जाय, साईबा तुका मौन असल्यार तुज्यान म्हाका नितळ करूंक जाता. साईबा तुका मौन असल्यार तुज्यान म्हाका या विजाच्या समस्येंतावन सुटका दिवंक जाता. साईबा तुका मौन असल्यार म्हाका या कोर्टाच्या केसींतावन भायर हाडूंक जाता. साईबा तुका मौन असल्यार म्हाका या कॅन्सरांतावन सुटका दिवंक जाता. साईबा तुका मौन असल्यार म्हज्या गर्भांत भुरग्याचे दणे तुका घालूंक जाता. साईबा तुका मौन असल्यार म्हज्या पाठीच्या त्या पेंटाच्या दुखींतावन म्हाका कंप्लीटली सुटका दिवंक जाता. साईबा तुका मौन असल्यार म्हज्या कुटुंबांत आसले सगळे असमाधान पयस करूंक जाता. साईबा तुवें मौन केल्यार, साईबा तुका मौन असल्यार म्हज्या घोवाक त्या सोऱ्यांतावन सुटका दिवंक जाता. साईबा तुका मौन असल्यार म्हज्या पुताक वायट संगतपणांतावन भायर हाडूंक जाता. साईबा तुका मौन असल्यार म्हज्या भुरग्यांक बरे जाणवाय दिवंक जाता. आज त्या
सक्रामेंटात असल्या जेसू मुखार आमचे आमचे समस्ये उसान संज्ञा जर तो पडकार त्या जेसू मुखार येऊन दिबी मोडून उलोग सकता तर आज जेसू आमचे मुखार येऊन उभो झाला. या भू पवित्र सक्रामेंटात आज मखा आणि तुका तो पळयता. आज त्या कोटकरान कशे त्या जेजूक उलो मारले, आज आम्ही त्या जेजूक उलो मारया. साहेबा तुका मौन असल्यार मका या समस्यातावन भायर हाडूंक जाता. साहेबा तुका मौन असल्यार हॉस्पिटलांत असल्या म्हज्या आवयक बरे करूंक तुज्यान जाता. म्हज्या हॉस्पिटलांत असल्या म्हज्या भुरग्याक बरे करूंक जाता. जैलांत असल्या म्हज्या भुरग्याक सुटका लाभूंक तुका जाता. दोनी हात आमचे वयर उबारया. दोनी हात आमचे वयर उबारया. Acts 2:21 धर्मदूताचे कृत्य पुस्तक 2 अध्याय 21 बोल. तेव्हा सोम्याचे नाव उलो मारतल्या हर एकल्याक सडवण मेळटली. आज तुका सडवण जाय, आज तुका सुटका जाय, आज तुझ्या समस्येतून तुका भायर येवंक जाय. देवाचे उतर म्हणता आज ताका उलो मारूंक जाय, आज ताका उलो मारूंक जाय. आम्ही आमचे दोन्ही हात वयर उबारया. दोन्ही हात आमचे वयर उबारया आणि सांगता म्हणून काव्या जेजू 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 जेजू. माईक अनम्यूट करून गाया जेजू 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 जेजूचे सनदर लांब गाया जेजू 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 जेजू. करूया आणि माईक अनम्यूट करून गाया जेजू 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 जेजू. संज्ञा जेजू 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 Apoya, तुम्ही apoya, जेजू कापया, जेजू कापया, जेजू कापया. जेजू जेजू परत वडल्या तळ्यान जेजू Hallelujah, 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 sabaran Jesu yaकडे
होता. याकडे आराधनाच्या वेळा जसूची पदवी आज याकडे आमचे कोणता मी बाहेर खडिया आणि सांगता म्हणून आम्ही आम्ही म्हणूया सत्मानता देवा जो पवित्र सर पददार देव बजो जाबसला तैंतान जीवानी मेल्यांची मुसबी करून घेतो मनता पवित्रत्म्या कतोलिक पोइसबे भक्तोसे छे बक्सने निचे जीवन कोण निससनचे जीवित आमेन आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज अमकयो तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव आमचे सगळ्या बक्षितां दशामचे पटका बगोस्तने आमका ताणी पडून दिना कापने डानलम कनवरा आमेन नमान मरिये कृपेन बदले समुद्र सुबैसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन बदले समुद्र सुबैसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुबैसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या सासनाच्या बापा हाव तुका बेटा अति मोगाच्या पुताची आणि सुंदर येशू ख्रिस्ताची तनी रगत चपटकांच्या सगळ्या संसाराच्या परिपणापासून लूक 18:27 पूण जेजून जाप दिली मनशांक ते असाध्य जावेत पूण देवाक ते साध्य मनशाक ते असाध्य जावेत पूण देवाक ते साध्य आज या पहिल्या क्षणात विशेष रान समर्पण दिव्या आमचे हरियकले जीवित त्या सम्याच्या हातान समर्पण दिव्या आज विशेष रान माग्या आज आमच्या जीवितांत विशेष रान आम्ही विंगड अस्कत काय संपडल्या आज आम्ही हरियकली या लैन रसले आमका अनेकी मागण्यांत वाढत जाई आम्ही अनेकी सम्याच्या मोगान बरं जाई म्हण आशा पूण आमची कुडीची अस्कत काय आमका सणना आम्ही हरियकली अस्कत जावन आसा आज जशे
द बायबल सांगता, देवाचे उतर सांगता की मुझे थंय ती अस्कत काय आसा, पूण जेजून सांगले, सोम्यान सांगले, मुजी कृपा तुका पुरो. आज ती कृपा आज आम्ही मागून घेऊया. आज आम्ही हर एकली विंगड एरियान स्ट्रगल जाता आणि मागण्यात सकल पडता. विशेष रान आमकां सोम्या घट्ट दर, आमकां सांबाळून दर म्हणून आम्ही घट्ट थळ्यान उलोवन मार. आमचे दोन्ही हात वयर बांद सांगात म्हणून सगळे दादले सांगात म्हणूया. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी फार आमची आणि सगळ्या संसाराची शासनाच्या बाबतीत सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्त आणि रगत आणि देव सगळ्या संसाराच्या पत्त्या फरीकपणापासून लूक 11:10 कित्याक मागता तो हर एकलो घेता, स्वतः ताका मेळटा आणि बडयतल्याक उक्ते जाता. कित्याक मागता तो हर एकलो घेता, स्वतः ताका मेळटा आणि बडयतल्याक उक्ते जाता. आज या लयनीर आसल्या हर एकल्यांक देवाचे उतर सांगता. आज हर एकलो या लयनीर जो मागता ताका घेतो, हर एकलो घेता, जो स्वतः ताका मेळटा आणि बडयतल्याक उक्ते खंडित जावन जाता. देवाचे उतर ते, देवाचे उतर जिवे आणि क्रियात्मक. आज हे उतर घेऊन आज विशेष या दुसऱ्या काळात समर्पण देऊन मागया. आमच्या मध्ये कितलेशे जण भावबणी काम नसताना असतात, कितलेशे जणांचे विजाचे समस्या असतात, कितलेशे जण फायनान्शियल प्रॉब्लेम सांपडल्यान. विशेष राहण ह्या काळात ते हर एकल्यांक समर्पण देऊन मागया. तांच्या जिवितांत सोम्याची काकूळ देवून येऊन दी. हर एक अडखळी, हर एक अडचण्यो, हर एक बानपासा, हर एक सांकली जेजूच्या नावान तुटून पडून दी. हर एकल्याच्या जिवितान या देशा विशेष राहण सोम्याचो मोग अनुभव जावचे पसत. आणि जे कितें समस्यांनी फायनान्शियल प्रॉब्लेम, कामाचे प्रॉब्लेम, विसाचे प्रॉब्लेम सॉल्व जावन मुकल्या दिसांनी या मागण्या जमतांनी साक्षीदार जावचे पसत सांगाता म्हणून सगळं श्रीयमण्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा तुका प्रेता तुझ्या पुत्राच्या सम्य आणि सर्वंदराच्या जेरमाया 30:17 हांव तुका परतून भलायकी दितलो आणि तुझे घाय बरे करतलो उलयता तो सर्वेस्पर. हांव तुका परतून भलायकी दितलो आणि तुझे घाय हांव बरे करतलो उलयता तो सर्वेस्पर. आज विशेष आमच्या मध्ये कितले जण पिडे असतात ताका सम्याच्या हातान भेटून देवया आणि मागया आज सगळ्या पिडेसांची तुम्ही काकूळ दाखवून दी. लूक 17:13 जेजू मेस्त्री आमची काकूळ कर म्हणाले 10 खोडकार. त्या 10 खोडकाराची जेजून काकूळ दाखवणागी. आज तो जेजू आमच्या मुखार आसानेगी. तो जेजू आमचेर काकूळ दाखवूंक शकनागी. आज त्या सम्याक आम्ही उलो मारया काकूळ ते खातीर आम्ही उलो मारया आणि माग्या विशेष कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर आणि विंगड जायपाची पिडा आज आमच्या मध्ये विंगड पिड्यान कष्ट नसले हर एक जण हॉस्पिटलान सिरियस आसात. एक म्हणलो एकलो भुरगो तातल्यान ब्लड क्लॉट जाला सुमार 5 वर्सां चड जाले सफर जाते आसा. 2 फावटी ताजे सर्जरीची डेट पोस्टपोन जाली. समर्पण दिवया एडन म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया. लारेंगो मलेशिया म्हणल्यार पिड्यान कष्ट आसा 2-3 महिन्याचो भुरगो आज विशेष तरान मागया त्या भुरग्याक सोमी स्पर्श करून दी. या पिडेतान सुटका लाभोवन दी. त्या भुरग्यान काली उस्वास काडटाना त्या भुरग्याचे ते आवाज सोसूंक जायना. त्या आवयचे आतलास सांगूंक जायना. आज विशेष तरान भेटोन देवया विशेष तरान एकली बहीण तिच्या पायात 20 वर्सां घाय आसलो आज बरो जावन येयला. कम्प्लिटली गुण जावं दी म्हण त्या सुम्याला की काकूट मागया. एकली बहिणीक सर्जरी जाल्ली. त्या सर्जरीच्या उपरांत पोस्ट सर्जरी रिकवरी जायनासतना तिच्या पायांत कठीण दुःख असा विशेष समर्पण दिवया. एकल्या बहिणीक 3 फावटी विंगड सर्जरी केल्या आणि हर एका फावटी डॉक्टरांनी हे केले समज जावना आणि एक सर्जरी करजे म्हणून सफर जाते असा सोम्याच्या हातान भेटून दिवया. कितले जणांचे ब्लड शुगर कंट्रोलाक येना. कितले जणांचे विंगड पिड्यान कस्टोन हॉस्पिटलांत आसात. कितले जणांक मेडिसिन काम करतात ना त्या एकल्याक सोम्याच्या समर्पण दिवन सगळे दादले सांगात म्हणून काकूळ मागून म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात
आमच्या आणि आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. शासनाच्या बापा शासनाच्या बाप्पा कटायचा हा तुका मुठयता. अति मगाच्या अति मगाच्या पुताची पुताचे आमच्या सम्या आणि आमच्या सर्वंत सम्या राजे आणि ख्रिस्त सर्वंत राजाचे फूड आणि रगत पुढ आणि आत्मा रगत आणि देवपण आमच्या देवपण आमच्या सगळ्या पात्याच्या आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या पापाच्या फरीकपणापासून मरेपणापासून या तिसऱ्या आणि चौथ्या कणात विशेषरान आम्ही आमच्या भुरग्यांक खातीर मागया. तुमची भुरगीं सांगाता आसा जाल्यार भुरग्यांक सांगाता हाडा. या सक्रामेंताच्या मुखार विशेषरान त्या भुरग्यांक पासून आम्ही मागया. ह्या दोन कणात ह्या पहिल्या सुवातेर देवाचे उतर म्हणता आयजाया 54:13-14 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वे स्पर्श कयतलो आणि शांतीची भरती तांकां बघूंक मेळटली. नीतिवंतपणाचे बुन्यादीचेर हांव तुका थीर करतलो. दगदवणेतावन तूं पयस आसतली. कसले सभे तुका आसचे ना. आकंततावन तूं पयस आसतली. तो तुजे सरशी येवचो ना. आज विशेष रान पयल्या सुवातेर मागया. आमची भुरगीं जाणवायेन बरो दी. जाणवायेन बरो दी. आमच्या भुरग्यांचे जिवीत समाधानाचे जावं दी. आमच्या भुरग्यांची बुन्याद थीर करचे पासून विशेषरान बऱ्या जाग्यार थीर जावचे पासून मागया. हर एका दगदवणेतावन हर एका तरेच्या भियंतातावन हर एका आकांतातावन देव तांकां राखून दी आणि सांभाळून दी म्हणून विशेषरान ह्या कणान मागया. आज कितले भुरगीं शिकले मती कोसोना. कितले शिकल्यारी तांची एग्जामेंत रिजल्ट बरेच येना. कितले भुरगीं शिकले बरे शिकतात बरे हुशार आसा शिकोंक पूण एग्जाम म्हणली बरे येताना तांकां बरे रिजल्ट येना. कितले जाणा एग्जाम म्हणटाना भुरगीं भियेतात. विशेष तरान सुम्याच्या तान समर्पण दिवया. साम 147:3 पापसल्ली काळजा तो बरी करता आणि तांचे घाई तो बांधता. आज या सक्रामेंटात असलो जेजू याच घडये तुमच्या भुरग्यांचे पापसल्ली काळजान तो बरी करता आणि तांचे घाई तो बांधता. विश्वास करया. विश्वास करया. या घडये जेजू तुमची भुरगीं खंय आसात थंयसर येता. थंयसर येता. तो तांकां आपडता. तांकां आपडता. तांकां आपडता. तू एक बापय. तू एक आवय. तुझ्या भुरग्या पासून तू मागोन आसाय. एका आवयचे आणि बापायचे मागणे जेजू निरर्थक जावंक सोडना. तुझ्या भुरग्याक बरो फुडार देव फावो करता. आज विशेष रान आमच्या भुरग्यांचेर जाणवायेचो आत्मो आयजाया 11:2 सरस्वरसो आत्मो तांचेर येवन रावून दी. जाणवायेचो आनी समजुनेचो आत्मो बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतीचो आत्मो आज तांचेर रास करून दी म्हणून सांगाता. म्हणून दोन्ही हात वयर उबारन सगळ्यो स्त्रियो सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा पाशावा मरे फार
आमच्या संसाराचे काकूत कर बापा शासनाचे बापा हाव तुका भेटयता ती मगाच्या पुताची आमच्या समुख्या आणि समुद्राचे सुप्रिष्ट उडान निरगत मोहन देव कोण पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिणाम या अकरेच्या कणात माग्या साम 124 6 7 8 सदैव जावं सर्वेस्पोर कित्याक ताणे आमका तांच्या घसान पडोंक दिले ना सदैव जावं सर्वेस्पोर कित्याक ताणे आमका तांच्या घसान पडोंक दिले ना शिकाऱ्याच्या पासांतली सुकण्या परी आम्ही सुटल्या शिकाऱ्याच्या पासांतली सुटण्या बरी आम्ही सुटल्या पास तुटोन घालो आणि आमका सुटका मेळ्ळी सर्वेस्पराच्या नावी आमचो आधार ताणे रचला सर्ग आणि संसार सर्ग आणि संसार रचलो तो सुमी आमच्या मुखार आसा ताच्या मुखार आमी दिमी मोडया दोनी हात वयर बारया जर आमची भुरगीं सांगात आसत भुरगीं ह्या घडये दिमी मोडत जाता जाल्यार दोनी हात तांकां वयर पारूंक सांगया आज विशेष सरान माग्या कितली भुरगीं वायट बेटे संपडल्यान वायट अडिक्शनान संपडल्यान वायट सांगातपणांत आसात एक भुरगो ड्रग्सच्या गुलामपणांत आसा आनी तितले मातनी जैलांत आसा कालच्या दिसा परच्या दिसा एक आवय मागोन आसली तिचो पुताक CID व्हरून गेल्ली आणि दुसऱ्याच दिसा भितर त्या भुरग्या एकाच दिसा भितर सोम्यान त्या भुरग्याक जैलांतले भायर हाडले आणि कितेंच वायट जाण्यातले परी कितेंच ताच्या रेकॉर्डांत ताच्या कितेंच खत जायनातल्या परी ताका राखोन वेले विशेष तरान माग्या आज कितली भुरगीं जैलांत आसात तांचे पासून माग्या सोम्याच्या तां समर्पण दिव्या कितली भुरगीं डिप्रेशनार आसात कितली भुरगीं सुसायडल टेंडन्सीर आसात कितली भुरगीं अन्य जातीच्या पटल्यान आज भोवन आसात तांच्या की चड प्रायाच्या स्त्रिया पटल्यान वचून आसा जावंक पुरो काजरी स्त्रिया पटल्यान वचून आसा जावंक पुरो काजरी दादल्या पटल्यान वचून आसा जावंक पुरो समर्पण दिव्या कुडीच्या पदकांत बुडले ड्रग्स अल्कोहोल गांजा असल्या वाईट हॅबिटेन संपडल्यांक सुटका मेळच्या पासून माग्या आज माग्या कितली भुरगीं आज तांचो फुडार कितें म्हूण कळीत ना कन्फ्युजन आसात कितल्या भुरग्यांक सरीक मेळटत ना कितल्या भुरग्यां कडेन बरी बरी डिग्री आसा काम ना ह्या कणात विशेष तरान त्या भुरग्यां पासून माग्या आज आमच्या भुरग्यांचो आणि युवा जनांचो आत्म बचाव जावचे पासून आज भुरगीं इगर्जेक पोसनात मागणे करून माग्या विशेष तरान त्या भुरग्यांच्या जिवितान पवित्र आत्म देवून येवं दी म्हणून सांगात म्हणून दोनी हात रूपान घट्ट तळ्यान आम्ही सांगात म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची काकूट कर बापा कठीण कष्टांच्या पशावरी आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी संसाराची काकूट कठीण कष्टांच्या पशावरी कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी
काकुट कर बाप्पा जेजूच्या संकटाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकुट कर बाप्पा ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हाला सगळ्या संसाराची काकुट कर भाग्यवंता देवा ये भाग्यवंता आम्हाला सगळ्या संसाराची काकुट कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुट कर हालेलुया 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 तुमच्या भुरगी तुमच्या संगता सजल्या तुमच्या भुरग्यांचे तुमचा हात दवरा कितले जण असतात तुमच्या भुरग्यांचे तुमचा हात दवरा जर तुमची भुरगी तुमच्या संगता ल्हान जाल्यार तुमच्या दोळे दाखता बंद दोळ्यांनी तुमच्या भुरग्यांक तुम्ही पिंतराया आणि तांचे वयर हात दवरा त्याने कितले जण भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात तुमच्या गर्भाचे हात दवरा गो आणि बायल सांगता मागून असत जाल्यार गो आणि बायल सांगता त्या बायलेच्या गर्भाचे हात दवरणी या घडये मागा या घडये समीत त्या तुमच्या गर्भाचेर आशीर्वाद घालून तुमच्या गर्भाचेर आशीर्वाद घालून या घडये तुमच्या कुटुंबात कोणी पिडेस्ता जाल्यार शेषरा तांचेर हात दवर या घडये माग्या समीत स्पर्श करून तुमची खंयच तुमची पिडा आसा जाल्यार त्या पिडेचेर आसल्या जाग्यार हात दवरा आणि सोम्याकडे उलो मारया सोमी तुमकां हृदयाक स्पर्श करून दे हालेलुया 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 तुझ्या मुखात दिंबे मडून मागून असतात त्यांच्या भुरग्यांचे आशीर्वाद घाल या भुरग्यांचो आशीर्वादाने बघ हर एका वाईटात विज्ञान वरता राखले सुबह हर एका कसकत करन का बाहेर आड हर एका पिडेशन का सुटकाला बाई हर एका पिडेस्ता जो आपड काय विशेष याने कितने सुना भाऊ बडी मागून असतात गर्भ याकडे आशीर्वादाने बघ फळापर्यंत जाऊ दे फळापर्यंत जाऊ दे फळापर्यंत जाऊ दे फळापर्यंत जाऊ दे विज्ञानचे देणे फवस जाऊ दे विज्ञानचे देणे फवस जाऊ दे आज विशेष तुझ्या नामाचे तुझ्या महिमे करते विज्ञानचे आशीर्वाद देवन येऊ दे हालेलुया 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 कितने जण बर्थडे एनिवर्सरी सेलिब्रेट करते हैं आज पहले से मागणे पडते हैं या यूट्यूबचे आज मागून असतात आणि एक आशीर्वाद इंद्रने पेटिशन आमका दडल्याचे आशीर्वाद हालेलुया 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 आमची तकली आम्ही बघूया या सोम्या मुखार आमचे दोळे आम्ही आमचे हात जोडया साईबा तुका मोन असल्यार तुझ्यान म्हाका बरें करूंक जाता जेजून ताका जाप दिली जेजून ताका जाप दिली म्हाका खुशी आसा म्हाका खुशी आसा जेजू या सक्रामेंतान तावन तू आमचे दिश्ट घालना आसाय जेजू तुका मोन असल्यार आमकां तुज्यान बरें करूंक जाता तुज्यान तुका मोन असल्यार आमी उंचल्या फावंड्यार पावूंक जाता जेजू आज या दिसा या शुक्रारच्या दिसा तुझे आशीर्वाद आमकां दी मुकलो हप्तो आम्ही तुझे सांगता परत या सखामेताच्या आराधनान भेटता म्हणशेर आमकां तू चलोन व्हर हर एका दिसा तू आमच्या सांगता राव हर एका दिसा तू आमकां जैताच्या वाटेन चलय ओ सॅक्रामेंट मोस्ट होली
O O sacrament divine, sacrament most holy, all O praise and all sacrament divine, thanksgiving all praise be and every all moment thine. thanksgiving be every O moment thine. sacrament most O holy, sacrament O most sacrament holy, O divine, sacrament all divine, praise and all all praise thanksgiving and all be every thanksgiving moment be thine. every moment time. O O sacrament most sacrament holy, most holy, O sacrament O divine, sacrament all divine, praise and all all praise and thanksgiving all be thanksgiving be every every moment thine. moment time. Praise the Lord. Praise Praise the the Lord. Lord. Praise the Lord, Praise the brother. Lord with you. या सक्रमेंटाच्या आराधनान सिमियन सुबार जणांका पडला बरे केला विशेष रान तुमका कोणाकी टेस्टमनी दिवंक सा अतक्शन्स कोणाकी पिटिशन करूंक सा 9900332411 या नंबराचेर तुमचे टेस्टमनीज आणि पिटिशन तुम्ही दंडिया आणि एक दिवसा आमचे इंटरसेसरी मागणे असा विनंतीचे मागणे असा कुवेटचो टाइम 7:30 तावन 8:30 इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां रातची तुम्ही जॉईन जाया आणि माग्या आम्ही सांगता म्हणून माग्या आणि तुम्ही मागल्यान तुमका दोडत्यान देव दिता त्या देखून माग्या आम्ही सांगता म्हणून केदला पावट मेळटा माग्या या जमतेच्या हर एका गरजापासून मागा तसेच कॅनडा पासून विशेष मग हांगासर मस्त रुल्स आणि चेंज जाते आसात विशेष सुमार जण PR वेट करना आसात कितले जण विजाक वेट करना आसात कुवेट कॅनडा मात्र नाही US तसेच ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड PR वेट करना आसात UK वेट करना आसात विजाच्या रिन्युअला पासून वेट करना आसात मागया त्या देखून आमच्या विनंतीच्या मागण्याक तुम्ही जॉईन जाया हप्त्यांत एक दीस म्हणे जॉईन जावन तुम्ही मागया तसेच फाल्यां सकाळी मॉर्निंग मनाच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक आसतलो तुम्ही सगळे जॉईन जाया देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरोदी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord, brother. Thank you, Thank you, brother. brother. Praise the Lord, brother. प्रेज द लॉर्ड Praise the Lord, brother. Thank you.